नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याला जे कंपनीनं रात्री $16 सगळ्यांना दिलेले आहे, त्या $16मध्ये आपल्याला कसं टॉपअप करायचं, आपला आय डी कसा ॲक्टिव्ह करायचं, हे आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, पुढील जे तुमच्या अडचणी वगैरे असतील, तुमचा आय डी ॲक्टिव्ह झाल्याच्यानंतर विड्रॉल वगैरे कसा करायचा, बाकीचे सगळं तुमच्या ज्या अडचणी असतील त्या आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. तर मित्रांनो, सर्वांना विनंती आहे की खाली दिलेल्या लाल बटन जे दिसतं आहे सबस्क्राईब नावाचं, त्या बटनवरती क्लिक करायचं आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करायचं. मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता आपल्याला जे कंपनीनं आपल्याला जे $16 रात्री दिलेले आहे, त्या $16मध्ये आपल्याला कसं टॉपअप करायचं हे आज आपल्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम आपली जी वेबसाईट आहे osmtechno.com या नावाची वेबसाईट आपण ओपन करून घ्यायची. त्याच्यानंतर तुमचा आय डी आणि पासवर्ड तुम्हाला इथे लॉग इन करायचा आहे. आय डी पासवर्ड तुम्ही लॉग इन केला की तुम्हाला लगेच समोर तुमचे $16 दिसून जातील. मित्रांनो, आता मी हा जो माझा आय डी आहे ज्याच्यावरती मी माझं टॉपअप केलेलं आहे, त्यामुळे पण माझे तुम्हाला जे डॉलर आहे ते डॉलर दिसणार नाही, परंतु तुमच्या अकाउंटमध्ये जे $16 जमा झालेले आहे तिथून तुम्ही टॉपअप करू शकता. तर ते कसे टॉपअप करायचे पाहता. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही माझ्या याच्यात 1.2823 असे डॉलर बाकी आहेत आणि माझं जे रोजचं जमा होते ते खाली दिसतं आहे. आतापर्यंत माझ्याकडे $4 जमा झालेले आहे. मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता तुमचं जे ॲक्टिवेशन करायचं आहे त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला साईडच्या ज्या 3 लाईन आहे त्या 3 लाईनवरती क्लिक करायचं आणि 5 नंबरचं जे ऑप्शन आहे बाय गेमिंग सोशल सबस्क्रिप्शन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सध्या नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडीशी अडचणी येत आहे. बाय गेमिंग सबस्क्रिप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं जिथं माझं $1 दिसतं आहे तिथे तुमचे $16 दिसणार आहे. मित्रांनो, नंतर तुम्हाला वरती घ्यायचं आहे. वरती घेतल्याच्यानंतर बघा इथं तुम्ही पाहू शकता हे जो कप्पा दिसतो आहे ना, ह्या कप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जिथं 32 आणि 16 दाखवतं, ज्यांना $32 आलेले असेल त्यांनी 32च्या याला क्लिक करायचं आणि ज्यांना $16 आलेले असेल त्यांनी 16च्या याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्या लगेच तुमचं ॲक्टिवेशन डन झालेलं आणि सक्सेसफुल झालेलं मॅसेज लगेच तुम्हाला वरती ओपन होतो. मित्रांनो, तर इथून अशा प्रकारे तुम्ही ॲक्टिवेशन करू शकता. मित्रांनो, कोणालाही कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही लगेच कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या जे सिनियर लोक आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, तर प्रत्येकाने ह्या जे $16 दिलेले आहेत तर ह्या $16ला आपण क्लिक करून सगळ्यांनी आपलं जे आय डी आहे तो ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याला रोजच्या रोज पैसे भेटायला सुरुवात झालेली आहे, तरी कोणीही कुठली अफवा करू नका. आपली कंपनी धोका देणारी नाही आहे. मित्रांनो, तर कृपया करून सर्वांनी आपला आय डी ॲक्टिव्ह करून घ्या. परत पुढच्या अडचणी जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, तर जर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या अडचणीसाठी जर तुम्हाला कुठलाही व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये टाका. तुमचं नाव कमेंटमध्ये टाका, म्हणजे मलासुद्धा कळेल की कोण व्हिडिओ बघतं आहे. मित्रांनो, तर धन्यवाद मित्रांनो.